हे गाईज वेलकम बॅक टू अवर युट्यूब चॅनल DcodeBits. सो गाईज आजच्या जावास्क्रिप्टच्या सेशन मध्ये आपण बघणार आहोत की जावास्क्रिप्ट ब्राउझर मध्ये एनेबल कशी करायची. जर तुमच्या ब्राउझरवर जावास्क्रिप्ट रन होत नसेल तर तिला एनेबल कसं करायचं, आणि जर पर्टिक्युलर एखादी जावास्क्रिप्ट वेबसाईट तुम्हाला ब्लॉक करायची असेल किंवा तुमच्या ब्राउझरवर तुम्हाला जावास्क्रिप्ट ब्लॉक करून ठेवायची, म्हणजे कोणती जावास्क्रिप्टची वेबसाईट रन व्हायला नको किंवा ओपन व्हायला नको, तर त्यासाठी जावास्क्रिप्ट ब्लॉक कशी करायची तर त्याबद्दल आपण आज बघणार आहोत. त्याचसोबत जावास्क्रिप्ट आपल्या HTML फाईल मध्ये कशी ऍड करायची, तिला कसं रन करायचं, या टॉपिक वर पण आज आपण डिस्कस करणार आहोत. सो वेळ न घालवता आज आपण आपल्या सेशन लगेच सुरुवात करणार आहोत. चला करूया सुरुवात. सो सर्वात आधी आपण बघणार आहोत की हाऊ टू एनेबल जावास्क्रिप्ट इन युअर ब्राउझर. ब्राउझर मध्ये जावास्क्रिप्टला एनेबल कसं करायचं. सो बऱ्याच ब्राउझर मध्ये जावास्क्रिप्ट ही बाय डिफॉल्ट डिसेबल असते. आता डिसेबल का असते तर बऱ्याच वेबसाईट ह्या स्पॅम वेबसाईट असतात किंवा जे हॅकर्स असतात तर ते जावास्क्रिप्टचा यूज करून तुमच्या ब्राउझरवर व्हायरस थ्रो करत असतात, किंवा तुमच्या काही ज्या ब्राउझर मधल्या स्टोर कुकीज असतात किंवा जो काही तुमचा इन्फॉर्मेशन जो कॅश झालेला असतो ब्राउझर मध्ये, तर त्याला ऍक्सेस करण्याचा ट्राय करतात विथ द हेल्प ऑफ जावास्क्रिप्ट. सो त्यासाठी बरेच ज्यांना माहिती आहे किंवा ज्यांना याबद्दल नॉलेज आहे तर ते आपल्या ब्राउझर मध्ये जी जावास्क्रिप्ट आहे तिला डिसेबल करून ठेवतात किंवा ब्लॉक करून ठेवतात, जेणेकरून जावास्क्रिप्ट रिलेटेड जो कोड आहे तो त्यांच्या ब्राउझरवर रन नाही होत. सो अशीच एखादी केस जर तुमच्यासोबत घडली असेल किंवा एखादा जावास्क्रिप्टचा कोड तुमच्या ब्राउझरवर रन होत नसेल तर त्यामागचं कारण हेच आहे की तुमच्या ब्राउझर मधली जी स्क्रिप्ट आहे तर ती किंवा जी जावास्क्रिप्ट आहे ती ब्लॉक आहे किंवा ती डिसेबल आहे. त्यामुळे तर जर तुम्ही तिला एनेबल केलं तर तुमच्या ब्राउझरवर पण जावास्क्रिप्ट रन होईल. So all modern browser comes with built-in support for JavaScript. Frequently, you may need to enable or disable the JavaScript support manually. So तुम्हाला मॅन्युअली जाऊन तिला एनेबल और डिसेबल करता येतं प्रत्येक ब्राउझर मध्ये. So आता आपण गुगल क्रोम जास्त यूज करतो, त्यामुळे मी गुगल क्रोम मध्ये जावास्क्रिप्ट एनेबल किंवा डिसेबल कशी करायची ते आपण बघणार आहोत. त्याचप्रमाणे मॉझिला फायरफॉक्स मध्ये पण ऑप्शन आहे. प्रत्येक ब्राउझरचे वेगवेगळे ऑप्शन आहे. तर आपण आता सध्या गुगल क्रोम बद्दल बघणार आहोत. सो आपण जरा आधी गुगल क्रोमला इथे मी एक नवीन टॅब ओपन करतो. नवीन टॅब ओपन केल्यानंतर आपण एक सेटिंग मध्ये जाणार आहोत. सेटिंग ऑप्शन इथे थ्री डॉट वर तुम्ही क्लिक केला की जे तुम्हाला सेटिंग ऑप्शन दिसेल. सेटिंग ऑप्शन वर गेल्यानंतर तुम्हाला इकडे जायचं आहे प्रायव्हसी आणि सिक्युरिटी. प्रायव्हसी आणि सिक्युरिटी वर क्लिक केल्यानंतर थोडं तुम्ही खाली स्क्रोल करायचं आहे आणि जेव्हा शेवटचा ऑप्शन इथे दिसत असेल साईट सेटिंग, साईट सेटिंग वर क्लिक केल्यानंतर परत तुम्हाला थोडं स्क्रोल डाऊन करायचं आहे आणि स्क्रोल डाऊन केल्यानंतर तुम्हाला इथे जावास्क्रिप्टचा एक ऑप्शन दिसत असेल. सो आता ही जी सेटिंग मी आता जे काही स्टेप्स फॉलो केल्या तर ह्या मॉडर्न ब्राउझरच्या म्हणजे लेटेस्ट गुगल क्रोमच्या स्टेप्स आहेत. जर तुम्ही प्रिव्हियस गुगल क्रोम जर बघितलं म्हणजे जुन्या व्हर्जनचं गुगल क्रोम तर त्यात मे बी डिफरंट असेल. सो हे ह्या ज्या स्टेप्स आहे ह्या लेटेस्ट गुगल क्रोम व्हर्जनच्या स्टेप्स आहेत. तिथे तुम्हाला जावास्क्रिप्टचा ऑप्शन दिसत असेल तर या जावास्क्रिप्टच्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथे येतं डिफॉल्ट बिहेवियर साइट ऑटोमॅटिकली फॉलो दिस सेटिंग व्हेन यू विजिट. सो इथे आपली एनेबल आहे तर जावास्क्रिप्टचा जो कोड आहे तो आपल्याला इथे रन होतो आपल्या ब्राउझरवर. पण मला जर याला डिसेबल करायचं जावास्क्रिप्टचा कोड रन होऊ द्यायचा नाही आहे तर मी इथे सिम्पली डोंट अलाउ साइट टू यूज जावास्क्रिप्ट, तर जावास्क्रिप्ट इथे यूज करू द्यायचं नाही. जस्ट मी त्यावर क्लिक करणार आहे आणि इथे कोणत्याही प्रकारचं सेव्हचं बटन नाही, तो ऑटोमॅटिकली जे काही चेंजेस आहेत ते आपल्या ब्राउझरवर अप्लाय झालेले आहेत. तर आता आपण जावास्क्रिप्ट जे आहे ते रन करून बघणार आहोत. तर त्याआधी आपण जाणार आहोत आपल्या कोड मध्ये. जो इथे तुम्हाला हा index.html ची जी फाईल आहे त्या फाईल मध्ये इथे आपण जस्ट सिम्पली स्क्रिप्ट टॅग लिहिणार आहोत. स्क्रिप्ट टॅग आणि स्क्रिप्ट टॅगच्या मध्ये जस्ट console.log लास्ट सेशन म्हणजे लास्ट व्हिडिओ मध्ये आपण जसं कोड केला त्याचप्रमाणे इथे करून बघणार आहोत. आणि इथे हॅलो वर्ल्ड याला आपण सेव्ह करणार आहोत. सेव्ह केल्यानंतर आपलं जे ब्राउझर आहे ते ऑटोमॅटिकली रिफ्रेश होणार आहे आणि इथे हा HTML चा कोड आहे त्यामुळे इथे आपल्याला दिसतोय. पण आपण इथे F12 करून बघितलं तर इथे तुम्हाला खालती कोणत्याच प्रकारचा जावास्क्रिप्टचा कोड इथे प्रिंट झालेला नाही दिसणार आहे. आपण जे
कोड मध्ये लिहिलेलं आहे ते कन्सोल मध्ये स्क्रिप्ट टॅगच्या आत कन्सोल मध्ये लिहिलेलं आहे. तर ते तिथे प्रिंट होत नाहीये कारण का की आपण इथे जावास्क्रिप्टला डिसेबल केलेलं आहे. तर मग ही केस हँडल कशी करायची, तर त्यासाठी एक नो स्क्रिप्ट म्हणून स्क्रिप्ट येते, सॉरी नो स्क्रिप्ट म्हणून एक टॅग येते. सो आपण तिला इथे टाकू शकतो नो स्क्रिप्ट. सॉरी, जर तुमच्या साईट मध्ये स्क्रिप्ट रन होत नसेल, सो नो स्क्रिप्ट म्हणून एक ही टॅग आहे आणि या टॅग मध्ये तुम्ही इथे डिस्प्ले करू शकता. H1 or समथिंग H4 घेऊया आपण इथे आणि H4 मध्ये युअर browser does not support JavaScript. जस्ट सिम्पली मेसेज प्रिंट केला. सो आपण ब्राउझरला जाणार आहोत, रिफ्रेश करूया. हे बघा इथे तुम्ही मेसेज बघू शकता की युअर ब्राउझर डज नॉट सपोर्ट जावास्क्रिप्ट. आता आपण जावास्क्रिप्टला एनेबल करणार आहोत. सो हिला आपण एनेबल केली, जस्ट रिफ्रेश इट. सो एनेबल केली आपल्या ब्राउझरला आपण रिफ्रेश करणार आहोत. हे बघा इथे जो नो स्क्रिप्ट मध्ये जे स्टेटमेंट लिहिलं होतं ते स्टेटमेंट आपण इथे इथनं ऑटोमॅटिकली गेलेलं आहे कारण का की आपलं ब्राउझर जावास्क्रिप्टला आता सपोर्ट करतोय. त्यामुळे जे नो स्क्रिप्ट जी टॅग आहे ना ती टॅग कधी एक्झिक्यूट होते, जेव्हा तुमच्या ब्राउझरवर जावास्क्रिप्ट डिसेबल असेल तेव्हा जी नो स्क्रिप्ट ची टॅग आहे ना ती एक्झिक्यूट होत असते. तर आता आपलं ब्राउझर जे आहे ते जावास्क्रिप्टला सपोर्ट करत आहे, त्यामुळे ही जी नो स्क्रिप्ट मध्ये जे काही आपण लिहिलेलं होतं सेंटेन्स ते तिथनं डिसेबल झालं, ते तिथनं निघून गेलं आणि कन्सोल मध्ये जे काही लिहिलं होतं आपण कन्सोल मध्ये हॅलो वर्ड, तर ते हॅलो वर्ड इथे आपल्या कन्सोल टॅबच्या आत इथे प्रिंट झालेलं आहे. सो अशा प्रकारे तुम्ही जावास्क्रिप्टला गुगल क्रोम मध्ये, दिस इज द स्टेप ऑफ गुगल क्रोम, सो गुगल क्रोम मध्ये अशा प्रकारे तुम्ही एनेबल आणि डिसेबल करू शकता. सो this is the steps of enable and disable of JavaScript in Google Chrome. and second line ला ज्या स्टेप्स आहेत त्या Mozilla Firefox मध्ये आहेत. तर मे बी ह्या डिफरंट असू शकतात. मोस्टली मी गुगल क्रोमचा यूज करतो त्यामुळे गुगल क्रोम वर दाखवलेला आहे. Mozilla Firefoxच्या लेटेस्ट लेटेस्ट जे Mozilla Firefox ब्राउझर आहे तर त्यावर मे बी स्टेप्स डिफरंट असू शकतात. सो यू कॅन चेक इट इफ यू आर युजिंग द Mozilla Firefox. सो आजचा आपला नेक्स्ट टॉपिक आहे वेज ऑफ ऍडिंग जावास्क्रिप्ट. तर आपल्या जावास्क्रिप्टला जर आपल्या HTML मध्ये ऍड करायचं असेल तर आपण कोणकोणत्या पद्धतीने किंवा कोणकोणत्या वेज थ्रू आपण त्याला ऍड करू शकतो, तर ते आज आपण बघणार आहोत. सो देर आर टू वेज. फर्स्ट वे इज इनलाईन अँड सेकंड वे इज द एक्सटर्नल फाईल. तर इनलाईन म्हणजे काय, तर जसं आता आपण बघितलं, तुम्ही जर आपल्या कोड मध्ये बघितलं तर आपण ही जी स्क्रिप्ट लिहिलेली आहे, ही जी स्क्रिप्ट आहे ती आपण इनलाईन लिहिलेली आहे, म्हणजे HTML च्या फाईल मध्ये लिहिलेली आहे. तर म्हणून तिला काय म्हणतात, इनलाईन जावास्क्रिप्ट. आणि एक्सटर्नल जावास्क्रिप्ट काय असते, तर एक्सटर्नल म्हणजे काय, तर एक्सटर्नल फाईल, एक ऍडिशनल फाईल, एक्सटर्नल फाईल. जसे की इथे तुम्हाला एक फाईल दिसते script.js, तर दिस इज द एक्सटर्नल फाईल. तर जो काही तुमचा जावास्क्रिप्टचा कोड असेल तर जावास्क्रिप्टचा कोड आपण या script.js फाईल मध्ये लिहिणार आणि ही जी फाईल आहे script.js ती फाईल आपण ह्या HTML पेज मध्ये लिंक करणार, तर त्याला म्हणतात एक्सटर्नल फाईल. तो असे दोन वेज आहे, या दोन वेजने आपण जावास्क्रिप्ट आपल्या HTML मध्ये ऍड करू शकतो. सो त्या दोन वेज मध्ये पण त्याचे काही सब टाइप्स आहेत. तर आता इनलाईन मध्ये सब टाइप काय आहे, तर इनसाइड द हेड टॅग, म्हणजे इनलाईन जावास्क्रिप्ट जी आहे ते आपण हेड टॅगच्या आत पण लिहू शकतो. आणि सेकंड टाइप आहे इनसाइड द बॉडी टॅग, जे की आपण आता सध्या लिहिलेली आहे बॉडी टॅगच्या आत. ही तुम्हाला इथे बॉडी टॅग दिसते, या बॉडी टॅगच्या आत आपण इथे स्क्रिप्ट टॅग लिहिलेली आहे आणि आपण ह्या हेड टॅगच्या आत पण जावास्क्रिप्ट इथे लिहू शकतो. सो ते आर द टू वेज इनसाइड द इनलाईन. तसंच एक्सटर्नल फाईलच्या आत पण दोन वेज आहेत. इनसाइड द हेड टॅग पण तुम्ही एक्सटर्नल फाईलला लिंक करू शकता, अदरवाइज बॉडी टॅगच्या आतही तुम्ही एक्सटर्नल फाईलला लिंक करू शकता. सो ही चारही वेज आपण वन बाय वन बघणार आहोत. सॅम्पल कोड पण मी इथे आपल्या पीपीटी मध्ये दिलेला आहे. इनलाईन जावास्क्रिप्ट इनसाइड हेड टॅग तुम्ही अशा प्रकारे इनलाईन जावास्क्रिप्ट लिहू शकतात हेड टॅगच्या आत. इनसाइड बॉडी टॅग अशा प्रकारे तुम्ही बॉडी टॅगच्या आत पण तुमचा जो काही जावास्क्रिप्टचा कोड आहे तो लिहू शकता. त्यानंतर एक्सटर्नल जावास्क्रिप्ट मध्ये एखादी जावास्क्रिप्टची फाईल मध्ये जावास्क्रिप्टचा कोड लिहून त्या फाईलला तुम्ही हेड टॅगच्या आत अशा प्रकारे लिंक करू शकता आणि इनसाइड द बॉडी टॅगच्या आत तुम्ही अशा प्रकारे त्याला लिंक करू शकता. सो वन बाय वन आपण कोड करून बघणार आहोत. सो दिस इज अवर HTML code and this is our JavaScript external file. So आधी आपण इनलाईन बघणार आहोत. सो
इनलाईन आपण बॉडी टॅग मध्ये जर बघितला की ज्या आपण जस्ट बॉडी टॅग मध्ये स्क्रिप्ट लिहून इथे हॅलो वर्ल्ड असं लिहू शकतो कन्सोल म्हणजे जो काही जावास्क्रिप्टचा कोड आहे तो. सो आता मी याला इथे इरेज करतो आणि आपण यूज करणार आहोत डॉक्युमेंट डॉट राईट. सो डॉक्युमेंट डॉट राईट आणि यामध्ये आपण लिहिणार आहोत JS code from body tag. So this is a body tag JS code. तसंच आपण टायटल मध्ये पण लिहू शकतो. तर ह्या टायटल सॉरी जसं आपण हेड मध्ये पण लिहू शकतो. तर हेड सेक्शनच्या आत आपण इथे स्क्रिप्ट टाकूया आणि JS code from head tag. हेड टॅग म्हणण्याच्या ऐवजी आपण हेड एलिमेंट म्हणूया. एलिमेंटच्या आत लिहितो आपण. सो एलिमेंट आणि इथे आपण बॉडी एलिमेंट. सो याला आपण सेव्ह करणार आहोत आणि जस्ट ब्राउझरवर आपण इथे चेक करूयात. तर तुम्हाला तुम्ही इथे बघू शकत असाल. सो JS कोड फ्रॉम हेड एलिमेंट. तर लाईन बाय लाईन आपली जावास्क्रिप्ट लाईन बाय लाईन आपली जावास्क्रिप्ट ही रन होत असते. त्यासाठी त्याने हेड टॅग मधला जो जावास्क्रिप्टचा कोड आहे तो आधी एक्झिक्यूट केलेला आहे. त्यानंतर बॉडी टॅग मध्ये आपण जी HTML मध्ये H1 मध्ये हॅलो जावास्क्रिप्ट लिहिलेलं ते प्रिंट केलं आहे आणि हेडिंग टॅगच्या नंतर जी स्क्रिप्ट आहे तर त्या स्क्रिप्ट मध्ये जे काही आपण लिहिलं आहे JS कोड फ्रॉम बॉडी एलिमेंट सो ते त्याने तिथे प्रिंट केलेलं आहे. तर अशा प्रकारे आपण इनलाईन जावास्क्रिप्ट लिहू शकतो. त्याचप्रमाणे आपण एक्सटर्नल जावास्क्रिप्ट पण लिहू शकतो. तर एक्सटर्नल जावास्क्रिप्ट साठी काय करायचं तर ही जावास्क्रिप्टच्या फाईल मध्ये आपण जाणार आहोत आणि तिथे आपण सेव्ह स्टेटमेंट लिहूया. डॉक्युमेंट डॉट राईट आणि इथे लिहिणार आहोत जावास्क्रिप्ट कोड फ्रॉम एक्सटर्नल JS फाईल. शेवटी सेमीकोलन. याला आपण सेव्ह करणार आहोत. आता हे प्रिंट नाही होणार कारण ह्या फाईलला आपण अजून लिंक केलेलं नाही. आता या फाईलला आपल्याला लिंक करायचं आहे. तर आपण हेड टॅगच्या आत पण लिंक करू शकतो आणि बॉडी टॅगच्या आत पण लिंक करू शकतो. सो आपण हेड टॅगच्या आत लिंक करणार आहोत. तर इथे स्क्रिप्ट लिहिल्यानंतर त्याने आपल्याला 3 सजेशन दिले. तुम्हाला प्लेन जो एलिमेंट आहे तो प्रिंट करायचा आहे मॉड्यूल त्यासोबत मॉड्यूल प्रिंट करायचा किंवा सोर्स प्रिंट करायचा म्हणजे त्या जी एक्सटर्नल फाईल आहे त्याची लिंक तुम्हाला द्यायची. तर आपल्याला लिंक द्यायची म्हणून आपण सोर्सवर क्लिक करू. ते त्याने आपल्याला डायरेक्ट सोर्स म्हणून देऊन दिला आहे. तर इथे आता आपण जी एक्सटर्नल फाईल आहे तिला लिंक करणार आहोत. जस्ट ते डॉट स्लॅश आणि ही स्क्रिप्ट डॉट जेएस. तर इथे आपली जी एक्सटर्नल फाईल आहे ती लिंक झालेली आहे HTML मध्ये हेड टॅगच्या आत आणि इथे आपण बॉडी टॅग मध्ये पण तिला टाकणार आहोत. सो सेम आहे. जस्ट तिला सेव्ह करूयात आपल्या HTML फाईलला आणि इथे आपण आता रन करून बघणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकत असाल की दोन्ही स्टेटमेंट जे आहे ते वन सिंगल लाईनला प्रिंट झालेले आहे. तर याला आपल्याला जर सेपरेट करायचं असेल तर इथे आपल्याला BR टॅग टाकावा लागेल. BR टॅग यूज करू शकतो आपण. सो BR यूज फॉर ब्रेक द लाईन. सो लाईन आपण ब्रेक करणार आहोत आणि ते बघा ते तुम्ही बघू शकत असाल. सो पहिले त्याने प्रेफरन्स जो दिलेला आहे लाईन बाय लाईन एक्झिक्यूट होतं त्यामुळे फर्स्ट लाईनला आपण इनलाईन जावास्क्रिप्ट लिहिले तर इनलाईन हेड टॅग मधली त्याने जावास्क्रिप्ट प्रिंट केली. त्यानंतर एक्सटर्नल हेड टॅग मधली जावास्क्रिप्ट प्रिंट केलेली आहे. ही दिस इज द एक्सटर्नल जावास्क्रिप्ट फ्रॉम हेड टॅग. त्यानंतर ही जी आहे ती इनलाईन जावास्क्रिप्ट फ्रॉम बॉडी टॅग आणि ही आहे एक्सटर्नल जावास्क्रिप्ट फ्रॉम एक्सटर्नल फाईल. सो अशा प्रकारे आपण आपली जी जावास्क्रिप्टचा कोड आहे किंवा जावास्क्रिप्टची फाईल आहे ती HTML फाईल मध्ये लिंक करू शकतो किंवा HTML फाईल मध्ये इनलाईन जावास्क्रिप्टचा कोड आपण अशा प्रकारे लिहू शकतो. सो these are the ways of adding JavaScript in our HTML file. सो गाइस आज आपण इथेच थांबणार आहोत. आजचा टॉपिक तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच एका नवीन टॉपिक सोबत पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत धन्यवाद.
Thanks for watching the video.